आजची रेसिपी आहे मटकीचं कालवण। कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे। 1 चमचा जिरं टाकायचं आहे। 1 वाटी कांदा टाकूया। कांदा परतून घेऊया। आलं लसूणची पेस्ट टाकायची। एक चमचा हळद टाकायचा आहे। 1 चमचा लाल तिखट टाकायचे। हे बेटर खोबरं कोथिंबीरीचं टाकायचं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। सर्व मिक्स करून घेऊया। मोड आलेली मटकी टाकायची आहे। अर्धे लिंबू पिळून घ्यायचं आहे। एक ग्लास पाणी ओतायचे। एक चमचा शेजवान चटणी टाकायची आहे। 5 मिनिटं मटकी चांगली शिजू द्यायची। आपल्या मटकीचं कालवण तयार झालेलं आहे। ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद।